कोकणातल्या समारंभात किंवा सणाच्या दिवशी बनवली जाणारी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी गोडी डाळ कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। कोकणी स्पेशल गोडी डाळ बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी उकडलेली तुरीची डाळ घेतलेली आहे। या ठिकाणी तुम्ही नुसतीच तुरीची डाळ घेण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये मुगाची डाळही ॲड करू शकता। त्याच्यासाठी तुम्ही मग अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेऊ शकता। त्याच्यासोबतच घेतलेला आहे इथे एक मीडियम साइज कांदा, हा कांदा कट करून घेतलेला आहे। एक मोठा चमचा जिरे घेतलेला आहे। खोबरं घेतलेलं आहे 4 मोठे चमचे। त्याच्यासोबतच कढीपत्त्याची पानं, 4 पाकळ्या लसूण, एक मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। आपल्याला लागणाऱ्या मोहरी, जिरे, चवीनुसार मीठ, हळद, पाणी, कोथिंबीर आणि तेल। तर गोडी डाळ बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण मसाला रेडी करून घेऊयात। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण घेणार आहोत खोबरं। जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुका खोबरं वापरलात तरी चालेल। त्याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे, कांदा, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण। याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीरही ॲड करणार आहोत आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत पाव चमचा इतपत हळद आणि आता थोडंसं पाणी टाकून आपण हा मसाला वाटून घेणार आहोत। आता आपल्या या ठिकाणी गोड्या डाळीचा मसाला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता। तर आता आपण लगेचच डाळ बनवून घेऊयात। डाळ बनवण्यासाठी मी गॅसवरती पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा इतपत तेल मी ॲड केलेलं आहे। तेलही आता तापलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी मोहरी टाकूयात। तर इथे मी 1 चमचा इतपत मोहरी ॲड केलेली आहे। आपण 1 मोठा चमचा इतपत मोहरी याच्यामध्ये वापरणार आहोत। त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये आता मी जिरे टाकते। जिरे आपण मसाल्यामध्ये ॲड केले होते, त्याच्यामुळे इथे 1 छोटा चमचा इतपत जिरे मी ॲड केलेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण लगेचच टाकणार आहोत हळद। हळदही आपण मसाल्यामध्ये ॲड केलेली होती, त्याच्यामुळे या ठिकाणी मी पाव छोटा चमचा इतपत हळद याच्यामध्ये ॲड केलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याची पानं। आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात आपला हा गोड्या डाळीचा मसाला आणि आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे। आता आपला मसाला तेलामध्ये छान 1 ते 2 मिनिटं मी परतून घेतलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये डाळ ॲड करूयात, मिक्स करून घेऊयात एकदा आणि आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत। तर या ठिकाणी मी डाळीमध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे। ज्या वाटीच्या सहाय्याने मी उकडलेली डाळ घेतली होती त्याच वाटीच्या सहाय्याने मी 3 वाटी इतपत पाणी या डाळीमध्ये ॲड केलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला ही डाळ फास्ट गॅसवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे। आता साधारणतः 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। तुम्ही बघू शकता आपली डाळ खूप छान अशी मस्त अशी शिजलेली आहे। तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात। या पॉइंटला तुम्ही डाळीमधलं मीठ चेक करून जर हवं असेल तर थोडंसं मीठ तुम्ही ॲड करू शकता। आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे, तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता। जर तुम्हाला यापेक्षाही घट्ट डाळ हवी असेल तर तुम्ही ही आणखी थोडा वेळ शिजवून घेऊ शकता। पण आता आपली ही डाळ रेडी झालेली आहे। आता आपण ही गॅस बंद करूयात आणि ही डाळ सर्व करूयात। तर आता ही आपली कोकणी स्पेशल गोडी डाळ रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता। खूप मस्त दिसते, खायला तितकीच टेस्टी लागते। नक्की ट्राय करून बघा कोकणी स्पेशल गोडी डाळ। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।